हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोकणी पद्धतीची भरली सिमला मिरची. कोकणी पद्धतीची कारण याच्यामध्ये आपण खोबऱ्याचा वापर करतोय, त्याच्यामुळे त्याला मी कोकणी पद्धतीची भरली सिमला मिरची असं म्हणते. आपण साहित्य बघूया. इथे मी सिमला मिरची घेतल्या आहेत. फक्त त्यातल्या सगळ्या बिया आणि आतला भाग जो आहे तो काढून साफ करून घेतलाय आणि खोबरं भरण्यासाठी त्याला जागा ठेवून घेतले. अशाच पद्धतीने 4 सिमला मिरची मी करून घेतल्या आहेत रेडी. आता आपण इथे ओलं ताजं खोबरं घ्यायचं आहे, नारळाचं, एकदम ज्युसी असतं ते मी घेतलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला इन्ग्रेडियंट बघूया. तेल घेतलं आहे, हळद घेतले, मिरची पावडर घेतली आहे, थोडंसं मीठ आणि साखर चवीप्रमाणे. आता आपण कृती बघूया. सुरुवातीलाच आपण हे जे खोबरं घेतलं आहे त्याच्यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट घालून घेऊया. इथे मी सुरुवातीला घालते मीठ. चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी पिंच ऑफ साखर घालायची, साधारण अर्धा चमचा होईल एवढी साखर आपण घालायची त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर हळद घालायची 1 चमचा, 1 मोठा चमचा हळद आणि मिरची पावडर तुमच्या चवीप्रमाणे घाला, कारण सिमला मिरची पण थोडीशी तिखट असते, त्यामुळे इथे मी 1 चमचा मिरची पावडर घातले. आणि हे सगळं मिश्रण जे आहे ते छान आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि काही आपल्याला फ्लेवर ॲड करायची गरज नाही, कारण सिमला मिरचीला स्वतःचा पण एक खूप छान वेगळा फ्लेवर असतो. आणि त्याच्यामध्ये हा खोबरं जे आपण मिश्रण भरणार आहे ते खूप छान त्याला कॉम्बिनेशन होतं आणि टेस्ट पण मस्त लागते. आता ही कशी भरायची सिमला मिरची ती मी तुम्हाला दाखवते. आपण हे जे मिश्रण तयार करून घेतलं आहे खोबऱ्याचं ते आता त्याच्यामध्ये भरून घेऊया. चमच्याने गच्च आपल्याला हे खोबरं त्याच्यामध्ये घालून भरायचं आहे. जेवढं आतमध्ये राहू शकेल तेवढं व्यवस्थित प्रेस करून याच्यामध्ये हे भरून घ्यायचं आहे. तुम्हाला जर खोबरं आवडतच नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही स्टफ्ड हे बटाटा पण घालू शकतो. ती पण रेसिपी मी तुम्हाला पुढे कधीतरी दाखवीन. पण ही रेसिपी केल्यामुळे इथे आपण कोणताही कांदा आणि लसणीचा वापर न केल्यामुळे तुम्हाला जेव्हा सणासुदीच्या वेळी कांदा लसणीशिवाय जेवण करायचं असते तेव्हा आपण ही तुम्ही रेसिपी करू शकता. अशा पद्धतीने मी बाकीच्या पण सिमला मिरची भरून घेते. आता हे सगळं खोबरं घालून मी स्टफ करून घेतले आहेत. आता आपण पुढची कृती बघूया. याच्यासाठी मी इथे लोखंडी कढई घेतली आहे. तुम्हाला तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते पॅन घ्या. एखादा चमचा त्याच्यात 1 मोठा चमचा तेल त्याच्यामध्ये घालायचं आहे. तुम्ही जर नॉनस्टिक वापरत असाल तर तुम्हाला तेल कमी लागेल. कमी तेलावर पण हे होतं रेसिपी. आता तेल मस्त गरम झाल्यानंतर आपल्याला 1 बाय 1 ह्याच्या काय आपण भरून घेतलेले सिमला मिरची आहेत ती त्याच्यामध्ये ठेवून घेऊया. पसरट तवा तुम्ही घेतला तरी तुम्ही चालतो. मी इथे कढई घेतली, कारण ही रेसिपी लोखंडी कढईतसुद्धा त्याला एक वेगळा फ्लेवर येतो. आता ह्याच्यावर गच्च झाकण ठेवायचं आणि खालच्या बाजूनी ही मिरची आपण करून घेऊया रेडी. आता आपण 5 मिनटं बघू शकतो. 5 मिनटं झाली आहेत आणि आता ही सगळ्या बाजूनी 4ही बाजूनी फिरवून आपल्याला मिरची भाजून घ्यायची आहे छान. जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने एक साईड त्याची परतून घ्या आणि 4ही बाजूनी या मिरच्या ज्या आहेत त्या भरून घ्यायच्या आहेत, आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. त्याने त्याला मस्त फ्लेवर येतो आणि छान लागते कुरकुरीत ही मिरची. तुमच्या इतर जेवणाबरोबर हा एक वेगळा मेनू म्हणून तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता मी अपोजिट बाजूने परतून परत आपण थोडा वेळ झाकून शिजवून घेऊया आणि झाकण काढून परत एकदा आपल्याला दुसऱ्या साईडने परतून घ्यायचं आहे. थोडा वेळ 5-5 मिनटासाठी आपण हे छान सगळं 4ही बाजूनी मिरची परतून घ्यायची आहे. आणि थोडीशी एखादी बाजू त्याची सिमला मिरचीची थोडी राहिली ग्रीन तरी चालते, कारण ती खूप छान लागते. मस्त ही दुसऱ्या बाजूने पण मी आता परत तुम्ही बघू शकता. खोबऱ्याची साईड पण खूप छान, त्याला मस्त कलर पण आला आहे ब्राऊन कलर आणि छान कुरकुरीत पण झाली आहे मिरची. आणि आतलं खोबरं जे आहे ते थोडंसं कच्चं राहतं, पण गरम झाल्यामुळे त्याला पण खूप छान रस सुटतो खोबऱ्याला. आणि अशा पद्धतीने माझी स्टफ्ड सिमला मिरची विथ कोकोनट रेडी आहे. तुम्ही पण करून बघा आणि मला नक्की कमेंट करून कळवा कशी झालेली ती.